हे बघा ताई, आम्ही तुम्हाला दर महिन्याला 1,500 रुपये देणार. का म्हणजे आमची लाडकी बहीण आहे, त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला मतांचा आशीर्वाद द्यायचा. आणि मत नाही दिली तर तुम्ही काळजी करू नका. जोपर्यंत त्रिदेव इत्री मूर्ती आहे की नाही, आम्ही 3 भाऊ तुमचे आहे, तोपर्यंत तुम्हाला 1,500 रुपये मिळत राहणार दर महिना. तुम्हाला पिठाचा भाव माहितीये? गोडे तेलाचा भाव माहितीये? माहितीये. गेल्या महिन्यात 40 रुपयाने वाढलाय. त्यातूनच तुम्हाला 1,500 देतो आम्ही. तेलाचा डबा 1500 वरून 2200 रुपये झाला. आणि 2200चं खत 3300 रुपये झाले. मोबाईल रिचार्ज 199 वरून 302 रुपये झाला. 100 रुपयाचा स्टॅम्प 500 रुपयाचा झाला. कळलं का लाडक्या बहिणींनो? तुमच्याच मालकाचा खिस्सा कापून तुमच्या भावाने तुम्हाला 1,500 रुपये दिलेत. मग काय करणार? ह्या माणसाने लोकांना निधी देऊन देऊन तिजोरीचा खडखडा करून टाकला सगळा. मग असेच पैसे गोळा करावे लागणार ना. तुमच्या ह्या 1,500त महिन्याभराचं रेशनिंग तरी येतं का? माणसांनी खायचं काय?